नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। भारताचा स्वातंत्र्य दिन देशभर आनंदात साजरा करत असताना या अमृत महोत्सवी वर्षात अनेक ठिकाणी विविध उपक्रम साजरे होत असताना ओटवणे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी उपक्रम शिक्षक NV राहुल यांच्या मार्गदर्शनाखाली बनवलेली चांद्रयानची प्रतिकृती ग्रामस्थांच्या कौतुकाचा आणि आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली। आंबोली येथील जंगलात फिरण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी वन विभागाने आंबोली ग्रामपंचायत संयुक्त वन व्यवस्थापन समितीमार्फत शुल्क ठरवण्यात आले। जंगलाची माहिती आणि दर निश्चित केल्याचे फलक वन विभागाने लावलेत। ओरोस येथील विद्याविहार इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना अर्चना घारे परब यांच्या हस्ते स्पोर्ट्स युनिफॉर्म वाटप करण्यात आले। शाळेतील चिमुकल्यांपासून मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांना हे युनिफॉर्म मिळाल्यामुळे चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता। कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा क्षेत्राच्या भाजपा सोशल मीडियाच्या वॉररूमचे उद्घाटन आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने संपन्न झाले। यावेळी ऑनलाईनद्वारे राज्यभरातील भाजपच्या सोशल मीडिया वॉरियर्सशी आमदार नितेश राणे यांनी संवाद साधला। क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा मालिकेतील वेतोबाची भूमिका साकारणारे कलाकार उमाकांत पाटील यांच्या विशेष उपस्थितीत मळगाव ग्रामपंचायतीच्या पटांगणात आज स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण संपन्न झाले। या मालिकेतील अन्य कलाकारांनीही यावेळी विशेष उपस्थिती दर्शवली होती। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।